कोकणामध्ये नारळी पौर्णिमेचा मोठा उत्साह आहे। रत्नागिरी जवळच्या करजुवे इथं नारळी पौर्णिमेनिमित्त मिरवणूक काढण्यात आलेली आहे। नारळ समुद्र किंवा खाडीत अर्पण करून मच्छीमारीला सुरुवात केली जाते। सजवलेला नारळ ढोल ताशांच्या गजरात ही मिरवणूक निघते। खारवी मच्छीमार आणि कोळी समाजाची ही पारंपरिक वेशभूषा या ठिकाणी पाहायला मिळते। कोकणातल्या मच्छीमारी करणाऱ्यांसाठी आज नारळी पौर्णिमेचं विशेष महत्त्व आहे। कोळी बांधव खाडीमध्ये नारळ सोडून समुद्राला शांत होण्याची विनंती करतात। मच्छीमारी करणाऱ्या समाजाची नारळी पौर्णिमेला कित्येक वर्षांची ही परंपरा आहे। तिकडे रत्नागिरी जिल्ह्यातील पाचपंढरी गावात नारळी पौर्णिमा पारंपरिक उत्साहात साजरी केली जाते। कोळी बांधवांनी दर्या राजाला शांत होण्याचं आणि कुटुंबाच्या रक्षणाचं साकडं घालत सोन्याचा मुलामा दिलेला मानाचा नारळ समुद्राला अर्पण केला।